काय मग नमस्कार गाववाल्यानो, कसे काय? आज आम्ही आता जात आहोत कसाल बाजारपेठेत एक वस्तू घेऊची त्यासाठी आता चाललो. मग भेटूया कसाल बाजारपेठ, बघूया बाहेर कशी. आता दुपारचा वेळ झालो पण आता काय माहिती आता बाजार असा का बंद झालो तो माहीत नाही. जाऊन बघल्यानंतर कळत त्याला काय आता नक्की परिस्थिती. आणि गाडी दोघांसाठी एवढी मोठी गाडी नाही आता ही बघ, हे आणि एवढे पॅसेंजर अजून गाडी येत असेल, दोनच माणसं नाही. फिराक चाललास ना कसाल बाजारपेठ? उघड शेजा बंद कर. गाडी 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 आज विचारते खोय आता पुढे जा वरती जाऊया पुढच्या मावरा तर आता आम्ही आता जात आहोत बाजारपेठेत महिना नाकात त्या का बोलतो कसा आता म्हणतात जसा बोलता तसा बोला. हे ऍक्टिंग करून बोलता आणि आमका शिकवता ट्युशन देता ब्लॉग हडसून आम्ही नेते बरोबर. बाजारपेठेत काय मासे बघा, मासे कुठना म्हणजे काही लाव काय होता, कुंद्याच्या पाट्याला लाव काय होता पाठी ना गाडी लावूया काय? होय नेऊन तू फिरतू गावाची ना गाडी घेऊया काय था मग येऊन गाडी नेऊया. सावळे काहीतरी कसा समज जातो. टमाटे 20 रुपये टमाटे
काय लावा एवढ्या इमरासून फिरता दिवस वरसून आणि रात्रीचं कडकडावून वाजता पाऊस. काय करायचं आता बघा. वस्तू शोधता होती का अजून सापडली नाही. तर बघूया. पाठी गेला चर्चच्या थंयसं विचारला तर सांगितलं स्टँडकडे जावा. आता एस टी स्टँडकडे जाऊन बघता होता या आसपास काय काय वस्तू. पन्नास 60 रुपयाच्याकडा आमच्या 50 कोण घेऊ नाही बघ ना. आता 50 का भाग वाटतं. पाना पुढे पुढे असताना तकडे विचारू का. दिवस घालवायचे भाजी करायची एकदा करायची कसली. दुधीची. हा दुधी. तर फायनली कसाल बाजारपेठ फिरान कसाल बाजारपेठेच्या बाहेर एस टी स्टँडकडे घुसताना ती वस्तू मिळाली. ती वस्तू काय तर ती नाण्याची एक चूल घ्यायची होती. चूल सापडत नव्हती. सिमेंटची चूल करीत करीत सगळे गावना नाही होती. हैसर बाबा यांच्याकडे या दुकानात आमका ती गावली. बघूया कशी होती. 6 घेणार. काय देणार आम्ही 6 घेणार. 6 डबलवाले का सिंगलवाले. सिंगल सिंगल चुली 6 बघा. असा कसा घ्या एवढे आता घेता सगळे 6 घेत. म्हातारी सांगायचीच नाही तुमका. बघा सिमेंटची चुली घेऊसाठी आम्ही लाव सगळेजण मिळून 6 नग घेऊचे आहेत. पण तर काय दुकानदार कमी करूच्या मार्गात नाही आता परवडत नाही. चूल तर वही आहे. बघूया आता काय करता तो. इम्रान तापाक झाला आहे बघा. आता हे बसले चावळे गैसर काय बाबा काय मेहरबानी करीत नाही. वरसून सूर्य तापवून ठेवलेला नसतो. आता बघूया संध्याकाळी ओततो 100%. आता फोन लावता योगेश आमचे कॅमेरामन. बघूया जाग्यावर आहेत काय. त्यांना पण एक चूल हवी होती. फोन लागलो काय वाढताला म्हणजे ते आजीबाई काय कमी करूच्या मार्गात नाही आहेत. त्यांना सांगला तुमचा व्हिडिओ आम्ही टाकतला यूट्यूबला तरी काय ऐकत नाही. तर 10 घ्यावा. दरात काय कमी नाही. तर बघूया काय करतात काय जमता कसा काय तर बघूया आता. तर फायनली 7 चूल घेऊचे ठरले. तर 7 चूल आम्ही घेतला होता. आता बिल करतात सर. बिलाक त्यांना आता कमी नाही म्हणून आता 10 रुपये कमी केल्यानं. तर ह्या स्टँडच्या बाजू दुकान असा काही तुमका सिमेंट वगैरे चांगल्या प्रतीचे सर आणि इतरही सामान असा हार्डवेअरचा वगैरे. सर तुम्ही इलास काय नाव म्हटलं दुकानाचं तुमचं. शुभ्रा एंटरप्राइजेस कसा स्टँडच्या बाजू सर. काय पण सामान लागला तर आमचे गॅस इंडक्शन सगळं आता पण माका ना चुलीवर चेष्टी आणि रुचकर खरं. हा ते रुचकर माणसाने आमच्या पटणार पण आम्ही सांगून काय उपयोग. आमचा वेळेला जरा गॅसवर पटकन होता. चला ते चुली काढून घेऊया बाहेर. हो काढून बाहेर ठेवूया. उधर काढून ठेवा नाही जाय काढ. खय ठेवतालास.
ते हे आमचं ते हे सर्व बघून घ्या सरळ शेजा तिचा ह्या बघा सगळा व्यवस्थित दोन सगळं एकच असं हा ती काढा ती काढा ती काढा ती काढा ती काढा नको नको ती काढाच ती बरोबर आहे परफेक्ट तीन ती तिसरी उचलल्यान ती परफेक्ट हा कोण गेलो तिच्यात काय आला तडे सरकल्यासारखी तकडे सरकल्यासारखी वाटता वाटताच थोडी माहिती काढा चुली घेऊन झालेत आता जाता पुन्हा एकदा बाजारात परत एक राऊंड मारून बघूया चुली ठेवलं गाडी येत सगळी चालली ती बघा परत चालली बाजारात आता बाजारातल्या दुकानदारांका माहिती त्याला जाऊया आणि घरात जाऊया बघा मस्त मस्त कंदीला इली आहेत कसालात इलाज तर बाजारासाठी यायचं या दुकानात नक्की भेट द्यावा सर चांगली चांगली कंदीला यांनी ठेवल्या आहेत दरवाजाकडे आणि आवळे वयत आहे बघा आवळे आम्ही घेतला 50 रुपये किलो गावले आहेत मस्त स्वस्त आणि मस्त इलाज तर तुमका आवळे कंदीला बिंदीला दिवाळीसाठी काय लागला तर कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 20 रुपये ह्या घ्यावा व्हायचं काय वयाता घ्यावा 20 रुपये यापैकी कोणतीही वस्तू खरेदी करा किंमत फक्त 20 रुपये 20 रुपये 20 रुपये श्री जटाशंकर प्रसन्न किंमत फक्त 20 रुपये 20 रुपये घे वयाता कामाचा घे उगा टाकून घेऊ नको संसारासाठी प्रत्येक घरासाठी उपयोगी असणाऱ्या विविध वस्तू आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत तेव्हा रिलायन्स सेलवर या आणि खरेदी करा किंमत फक्त 20 रुपये 20 रुपये 20 रुपये प्लास्टिक डबा पापड चिमटा नेल कटर कपडा ब्रश बटाटा सोलर पाणी बॉटल सुरी गॅस लायटर डाबल बोर्ड रिमोट कव्हर यापैकी कोणतीही वस्तू खरेदी करा किंमत फक्त 20 रुपये 20 रुपये 20 रुपये श्री जटाशंकर प्रसन्न रिलायन्स सेल कोणतीही वस्तू खरेदी करा किंमत फक्त 20 रुपये करू लाव किंमत फक्त 20 रुपये त्याला झाली हा खरेदी एवढी भरपूर अशी 20 रुपयाची खरेदी यांनी केलेली हा म्हणजे अख्खो बाजार उलटलेली 20 रुपया तरी जवळपास हा पुढे बघूया आणि काय काय गावतं आता करू लाव किंमत फक्त 20 रुपये हे आहे वेगळा आहे काय कुठली वस्तू घ्या 50 रुपये 20 रुपये घ्यावा भूक लागली तर खाऊ नको काय घेतलं घामेले ₹30 एक पेंडी 50चे 2 घे मेथी घेईन चालू ना घे म्हणजे असाच घे नागपुराची तर 2 घे सांग ना 30 सांग ना घेतो ना ती घेतली आम्ही घेतला हो म्हणून सांगले 25 द्या ना 5 रुपये दे 5 दे मोठी
30 रुपये जुडी. सुकिया म्हणून सुकिया भाजी तर काय 5 रुपये असले नाही नाही बाई देऊ 5 रुपये देऊ तर 5 रुपये खरं 10 रुपये 5 काटे देतो मी 5 रुपये. हा घे चल. मोठी आलू 30 वाली हां 30 वाली पुदिना 30 रुपये एक पेंडी 50 चे 2. कोथिंबीर 20 रुपये खाऊची हा घे मेथी होईन. काय झाला सडली सारखी जुने असतले. पाव किलो 20 अर्धा किलो 30. बरी गावली मारे भांडा नाही आहे का असा बरी आहेत बारीक. एका बरी आहेत मेल्या भरीत करू जागी जातात दीड पिशवी हो टाक ना पिशवी याच्या हे दुकानदारांना माहित नाही. भूक लागली आहे मरणाची. बाजार फिरान आता काय कसो 30 रुपये शेर आणि 50 ला 2. कर्दी कशी 50 ला काय असं शेर असो ना शेर तो शेर म्हणतात ते का तुका माहित नाही. घाल तू आणि कर्दी नको कर्दी घ्यायची नाही. चला सुक्या मावरा झाला आता का वाला नाही ते पोटात उंदरांचे डुकर झालेत लवकर काय तर घ्यावा. आता ओला बिस्किटांवर इला अरे कशी आहे ती 40 रुपये पाव खाऊन बघा. हा मला नाही काहीतरी खाऊ गावला. हा बघा तरी चांगली आहे हा किती पाव पाव किलो द्यावं. पाव किलो हा काय मसाला लहानपणीची आठवणी गुलाबजामुन पण जुनी आठवण हा इथे लाल ओले गुलाबजामुन द्या ना साखरेचे. साखर गुलाब दिसत नाही रे. हे बघा ह्या तुम्ही कधी खाल्लास काय का काय म्हणतात का सांगा बघूया कमेंट करून लवकर. पहिला गगरू म्हणत होतो आता चल चला आता मेन आयटम एक पोळी 100 100च्या 8 50 वाटतो 200 100ला 4. मगाशी सरपंच घेऊन गेले 100. कोकरे बांगडे बांगडे ते 100 ते का सौंदाळे कसे ते 100 काय घेतो साऊंड घेतो जाऊ द्या.
मुशी मुकाम फोन कुठं राहिल्या ते कसे ती कसे हलवे 500 सगळे चुरमई 500 रुपये जोडी आहे. तुमका इथं 450ला 2 देणार तिनं हे ते 600 रुपयाला देणार पाहिजे. सुरमई मोठी या किलोची आहे. 2 करू सौदा महाग लय महाग माझे 2 वाटेच आणि 2 बांगडे घालते. गमलतच नाही गोंधळ घेतला बांगडे कसे आहेत ते 8 वर 4 काल 100 होते बांगडे 100. 100च्या 8 आज वाईस गावले म्हणून हो. 10 आता चांगले घे घेत असत बारा कोण तशी देवा आता जाऊन दे देशी काय सांग येता आधी काय नाहीला जाग 12 बघूया नाहीला जाग त्यांच्या 12 दिल्या पैसे 200 तर गावाले न्हू कसाल बाजारात दुपारच्या कडावर जो सूर्यदेवान अंकात केल्यान त्याका बघून माझा मोबाईल घुरावलो आणि अचानक स्विच ऑफ झालो. त्यामुळे त्या बाजाराच्या ब्लॉगचो हरीच्या घरी थंयच करूचो लागलो. तर जाऊन दे मला दे तेवढंच ब्लॉग तो. पण आता पुढे दिवाळी तोंडावर येतात तर तुमका सगळ्यांका दिवाळीची खूप सारी शुभेच्छा आणि फराळ बिराळ काय केला असला तर पाठवून द्यावा. आणि ह्यो ब्लॉग केलेलो तुमका कसं वाटलो तुमचं ह्याच्यावर काय म्हणणं असा तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटायच. तोपर्यंत रामकृष्ण हरी.